आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. टीचर फ्रेंड्स ग्रुप आणि एस कुमार संस्थेचा उपक्रम आदर्शवत. कृष्णात पिंगळे पोलीस कर्मचाऱ्यांना जर्सी स्वेटर वाटप. जयसिंगपूर शहर व परिसरात सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या नेचर फ्रेंड्स ग्रुप आणि एस कुमार या सेवाभावी संस्थेच्या वतीने पोलिसांच्या सामाजिक आणि आरोग्याच्या दृष्टीने पोलीस कर्मचाऱ्यांना जर्सी स्वेटर प्रदान करण्याचा उपक्रम निश्चितच आदर्शवत आहे, असे गौरवोद्गार जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांनी काढले. येथील नेचर फ्रेंड्स ग्रुप आणि एस कुमार या सामाजिक संस्थेच्या वतीने पोलीस कर्मचाऱ्यांना जर्सी स्वेटर प्रदान सोहळा पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आला होता. यावेळी कृष्णात पिंगळे बोलत होते. यावेळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. या सामाजिक संस्थेच्या वतीने सामाजिक बांधिलकीतून विविध उपक्रम राबवले जातात. पोलिसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी त्यांना जर्सी स्वेटर देण्याचा संस्थेचा संकल्प होता, तो आज या निमित्ताने पूर्ण झाला आहे. या संस्थेचे प्रमुख शांती कुमार पाटील आणि संजय वायचळ यांनी संस्थेच्या वतीने राबवलेल्या उपक्रमाचा आढावा घेतला. त्यानंतर पदाधिकाऱ्यांच्या वतीने पोलीस कर्मचाऱ्यांना जर्सी स्वेटर प्रदान करण्यात आले. शांती कुमार पाटील, जयसिंगपूर पोलीस स्टेशनला आपण आपल्या कंपनीतर्फे एस कुमार ग्रुप यातर्फे स्वेटर्सची वाटप केलेले आहे. हे सामाजिक बांधिलकी या दृष्टिकोनातून आपण स्वेटर्स दिलेले आहे. तर पोलिसांना आपण ऊन वारा पाऊस या ह्याच्यातून सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे कदम साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कदम म्हणाले, शांतताप्रिय जयसिंगपूर शहराने नेहमीच पोलिसांना पाठबळ दिले आहे. पोलिसांच्या आरोग्याचा प्रश्न लक्षात घेऊन संस्थेने जोपासलेल्या सामाजिक बांधिलकीबद्दल पोलीस कृतज्ञ आहेत. जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना एस कुमार यांच्यातर्फे हे जर्किनचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी स्वखुशीने हे वाटप केलेलं आहे. मी कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीनं एस कुमार आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांचं मनापासून धन्यवाद देतो. अशा पद्धतीचं सहकार्य पोलीस दलाला निश्चितपणे राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. यावेळी संस्थेचे गौतम वरे, अमित पाटील, संतोष चव्हाण, पवन कुमार मर्जे, प्रसाद पाटील यांच्यासह पोलीस ठाण्यातील कर्मचारी उपस्थित होते. महानकारी न्यूज साठी जयसिंगपूरहून संदीप पिंगळे.